चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। जय बालाजी पैकेज टूर्स की तरफ से कश्मीर और वैष्णो देवी का एक हसीन हॉलीडे पैकेज 10,400 रुपए में आपको मिलता है ट्रेन टिकट, 5 दिन का डिलक्स रूम, साइट सीइंग के लिए लग्जरी बस, ब्रेकफास्ट और डिनर। नमस्कार, पीसीएन न्यूज के आज के एपिसोड में आप सभी दर्शकों का हार्दिक स्वागत है। शहाड़ के नजदीक बंदरपारा में एक 16 वर्षीय लड़के को एक 20 वर्षीय लड़के ने बहाने से खेती में बुलाकर मार डाला, यानी उसके ऊपर प्राणघातक हमला किया और वह लड़का मर गया। आइए ज्यादा जानकारी लेते हैं। यह मामला खरकपारा पुलिस स्टेशन में दर्ज हुआ। खरकपारा पुलिस स्टेशन लग गई खोजबीन करने उस व्यक्ति की जिसने ये मर्डर किया था। आइए ज्यादा जानकारी लेते हैं खरकपारा पुलिस स्टेशन के वरिष्ठ अधिकारी से, जिन्होंने यह केस सुलझाया और आरोपी को सलाखों के पीछे भेज दिया। काल दिनांक 24/2/2022 रोजी सायंकाळी 5:45 आसपास खड़कपाड़ा पुलिस स्टेशनला अशी माहिती मिळाली की बंदरपाड़ा शाड या ठिकाणी एका शेतामध्ये एक 16-17 वर्षाचा इसम मुलगा त्याला जखमी करून तो मयत झालेला आहे। त्या ठिकाणी आमचे खड़कपाड़ा पुलिस स्टेशनचे सीनियर PI पवार साहेब, त्याशिवाय क्राइम PI जिने यांच्याकडून मला माहिती मिळाली। त्यानंतर आम्ही देखील स्वतः त्या ठिकाणी स्पॉटवर पोहोचलो। त्यावेळेला आम्ही याची माहिती आमच्या वरिष्ठांना त्या ठिकाणी देण्यात आली। त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी घटनास्थळाचं सखोल परीक्षण केलं। त्या सखोल परीक्षणाअंतर्गत आमचे DB टीमचे इन्चार्ज अनिल गायकवाड, त्याशिवाय क्राइम PI जिने असतील, सिनियर PI अशोक पवार असतील, आम्ही सर्व त्या सर्व DB स्टाफ यांनी सखोल परीक्षण करून त्या ठिकाणी मिळालेल्या मोबाईलच्या तांत्रिक माहितीच्या आधारे त्या ठिकाणी बनेली टिटवाळा या भागामध्ये आम्ही तांत्रिक माहितीच्या आधारे पोहोचलो। त्या ठिकाणी आम्ही एक संशयित इसम शाहरुख यासिन शेख उर्फ इम्रान वय वर्ष 20 याला त्या ठिकाणी ताब्यात घेऊन आम्ही 5 तासाच्या आत खडपाडा पोलीस स्टेशनला आणलं। शिवाय याबाबतची माहिती जो मयत इसम मुलगा आहे त्याच्या वडिलांनी त्या ठिकाणी खडपाडा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली। गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 72/2022 भादवी कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करून आमचे खडकपाडा पोलीस स्टेशन त्या ठिकाणी तपास करीत आहेत। याच्यामध्ये 8-10 दिवसापूर्वी जो मयत आहे त्याचं आणि जो हा आरोपी शाहरुख आहे याचं भांडण झालेलं होतं। त्या भांडणाचा राग मनात धरून त्याला त्या ठिकाणी मारहाण म्हणजे मारण्यात आलेलं आहे।